भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त 9 ऑगस्ट 2021 जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून माननीय अप्पर आयुक्त आदिवासी विकास नागपूर श्री रवींद्र ठाकरे सर यांच्या संकल्पनेतून जागतिक आदिवासी अस्मिता स्मरण कार्यक्रम आश्रमशाळेतील वसतिगृहातील विद्यार्थ्यांकरता एक अभियांत्रिकी वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक शिक्षणाशिवाय जे व्यवसायाचे किंवा संरक्षणाचे विविध मार्ग आहेत त्याबद्दलची माहिती आमच्या विद्यार्थ्यांना मिळावी आणि याकरता आदिवासी समाजातून जे कठीण परिस्थितीतून शिकून आज शासकीय सेवेमध्ये आणि स्वयंरोजगारामध्ये आहेत अशा लोकांचं मार्गदर्शन मिळावं या हेतूने सदरचं कार्यक्रम सुरू करण्यात आलेलं आहे. आजच्या कार्यक्रमाकरता डॉक्टर प्रेमलाल मसराम सर इथे उपस्थित आहेत. डॉक्टर प्रेमलाल मसराम सर हे सहाय्यक संपादक आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून इंडियन ब्युरो ऑफ माइन्स इथे कार्यरत आहेत. सरांचं मूळ गाव तालुका हिवरा मुक्काम हिवरा तालुका आर्वी जिल्हा वर्धा येथील आहे आणि सरांचं शिक्षण हे 1 ते 4 पर्यंत जर्पी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवऱ्यालाच झालं आणि पुढील शिक्षण जसं की 11वी 12वी आर्वीला BSc मोहता कॉलेज नागपूर आणि MSc पण सरांचं झालेलं आहे MSc इन बॉटनी आणि याशिवाय बॅचलर ऑफ जर्नालिझम पण झालेलं आहे मास्टर ऑफ जर्नलिझम झालेलं आहे आणि MPhil पण जर्नालिझममध्ये केलेलं आहे. इव्हन सरांनी PhD पण मुंबई विद्यापीठामधून जर्नालिझममध्ये केलेलं आहे. अतिशय छोट्या गावातून सरांचं एक छोटं गाव आहे आणि तिथून एक छोट्या गावातून अतिशय उत्तुंग असे शैक्षणिक ध्येय साध्य केलं. इव्हन शैक्षणिकच नाही तर आज इंडियन ब्युरो ऑफ माइन्समध्ये एका चांगल्या पदावर सर कार्यरत आहेत. मी सरांना विनंती करतो की आमच्या आश्रमशाळा आणि वसतिगृहातील विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन. माझं सर्व आपल्या समाजातील विद्यार्थ्यांना म्हणजे जे आश्रमशाळेत वगैरे शिकतात किंवा त्याच्यामध्ये कुठे कुठे शिकत असतील त्यांना माझं एवढं म्हणणं आहे त्यांना, तर तुम्ही एक भविष्याचा विचार करून स्वतःला काय करायचं आहे काय नाही हा विचार करून आणि पहिल्या आपल्या गावामधून तुम्ही शहरात तुम्ही जेव्हा मायग्रेट होता तेव्हा तुम्ही आपल्या आईवडिलांचा आणि तुमच्या समाजाचा विचार करून तुम्ही त्या उद्देशाने तुम्ही शहराकडे यायला पाहिजे शिक्षणासाठी आणि त्या हिशोबाने तुम्ही शिक्षणात अग्रेसर होऊन कोणत्या ना कोणत्या संधी अधिकाऱ्यापर्यंत तुम्ही पोहोचायला पाहिजे ही हेच माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि माझं जे वैयक्तिक तुम्हाला माझं जे एक अनुभव आहे कारण मी छोट्याशा लहानशा खेड्यातूनच आला आहे कारण माझ्या गावाची लोकसंख्या त्यावेळेस मी जेव्हा 10वी 9वी 10वीत असेल त्यावेळेस 153 लोकसंख्या होती माझ्या गावाची आणि जवळपास 22 ते 25 घर असेल त्यावेळेस माझ्या गावाला. तिथे रस्ता नाही लाईट नाही काही नाही. मी म्हणजे 11वीपर्यंत तरी मी म्हणजे जे मातीच्या तेलाचा दिवा राहतो त्यामध्येच मी शिक्षण घेतलं कारण आमच्या गावात लाईट नाही रोड नाही काही नाही सायकल नाही आणि मी माझ्या जे हिवरा जे गाव आहे तिथे मी 4वीपर्यंत शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर वाढवण एक बाजूलाच एक गाव आहे तिथे 5वी ते 10वीपर्यंत शिक्षण झालं माझं. तिथं त्या गावाला जायला आम्हाला रस्ता नव्हता. पायात अक्षरशः पावसाळ्यात बिना चपलेने आम्हाला 5 किलोमीटर जाणं येणं दररोज यावं लागत होतो. काटे म्हणजे काटेरी झुडपं हे बाजूला करून आम्ही नदीला पूर अशा परिस्थितीत आम्ही वाढवण्याला म्हणजे शिकायला 5वी ते 10वी प्रयत्न केले. आम्ही तिथून शिक्षण घेतलं त्यानंतर माझा प्रवास मग काय करायचं त्याच्यानंतर तर मला वाटलं का चला समोर काहीतरी शिका. परिस्थिती घरची खूप हलाकीची होती. जमीन नव्हतीच त्यावेळेस आमच्याकडे. वडील माझे रोज मजुरी करायचे आणि कसंही तरी उदरनिर्वाह करून आम्हाला त्यांनी शहरात पाठवलं. म्हणजे आर्वी हे शहर म्हणजे एक तहसील प्लेस होतं आणि तिथे काय करायचं मला काही माहीतच नव्हतं. 10वीनंतर काय करायचं एक माझा मित्र होता एक मुस्लिम होता तो त्याचे वडील टेलिफोन एक्सचेंजला त्यांचे काहीतरी ऑपरेटर होते तर त्यांनी मला सजेशन केलं का तू सायन्स घे म्हणून.
तर मी मग ते स्ट्रीम निवडली सायन्स, पण ऍक्च्युअली सायन्स आर्ट कॉमर्स याचं मला काही ज्ञान नव्हतं त्यावेळेस. तर त्या मुलांनी, माझ्या मित्रांनी जेव्हा सायन्स घेतलं, त्याच्या वडिलांनी मला सायन्स स्ट्रीमला ऍडमिशन घ्यायला मदत केली. मग राहायचा प्रश्न तिथे कसं राहायचं, तो प्रॉब्लेम. रूम करून राहायला पैसे नव्हते, म्हणजे गाव जवळपास माझं 20 किलोमीटर होते आर्वी तहसीलपासून, त्याच्यामुळे तो मोठा प्रॉब्लेम झाला. शेवटी कसे मग 6 महिने काढले, दिवाळीपर्यंत मग माझ्या ते हॉस्टेल होतं आपलं आंबेडकर, म्हणजे समाज कल्याणचं, तिथे माझा मग प्रवेश झाला त्या हॉस्टेलला. मी 2 वर्ष मग तिथून शिक्षण घेऊन पूर्ण करून मी 5 झालो त्यावेळेस 11वी 12वी सायन्स. नंतर मग त्यानंतर मग काय करायचं, कुठे जायचं, प्रश्न मोठा होतो. मोठ्या शहरात जायचं BSc करायला, एक तर वर्धा जवळ होतं नाहीतर नागपूर, 2 शहर होते. मग वर्धेला जायचं, तिथेही प्रॉब्लेम होता. तर नागपूरला येऊन मग मी थोडंसं आपल्या आदिवासी समाजातील काही लोक होते त्यांना भेटलो, त्यांनी मला सहकार्य केलं. तसंही तरी माझ्या हॉस्टेलला नागपूरला आल्यानंतर माझा नंबर काही लागला नव्हता हॉस्टेलला आल्यानंतर. मग मी असंही रूम करून, माझा एक मित्र होता भंडाऱ्याला, तो पण BSc फर्स्ट इयरला आला होता, मी पण BSc फर्स्ट इयरला आलो होतो. मग दोघांनी आम्ही रूम केली. त्यावेळेस आमचा रूमचा किराया होता माझ्यामध्ये 50 ते 40 रुपये किराया होता त्यावेळेस आमच्या रूमचा. दोघंही आम्ही रूम शेअर करायचे आणि कसंही करून आम्ही त्यावेळेस BSc पूर्ण केलं. मग BSc पूर्ण केल्यानंतर काय करायचं, तोही मोठा प्रश्न. कोणी म्हणाले असं करायचं तसं करायचं, पण मी म्हटलं काही ना काही करायला पाहिजे आपण समोर. मी मग त्यावेळेस मला विचार आला का आपण MSc करायला पाहिजे त्यावेळेस. तर मग MSc मध्ये मी फॉर्म भरले इकडे तिकडे, तर माझा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सला बॉटनीमध्ये नंबर लागला. बॉटनीचे फक्त 20 सीट होते, 20 मधून एक ST ची सीट मला मिळाली, 2 SC आणि बाकी 17 लोक अदरवाले होते. तर अशा हिशोबाने मी मग ते MSc कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर मग काय करायचं, मग मध्यंतरी MSc फायनललाच असताना मला एक जाहिरात आली न्यूजपेपरला, एम्प्लॉयमेंट न्यूजला, तिथं वाजलं का एक भारतीय खान ब्युरोमध्ये एक जागा निघाली आहे टेक्निकल असिस्टंट म्हणून. तर मला मित्रांनी सजेस्ट केलं का भरून बघ म्हणे, तू BSc आहे तर आणि MSc पण आहे म्हणजे तुझ्या रनिंगमध्ये. तर मी अप्लाय केला तर 1 वर्षापर्यंत काहीच त्याचा कॉल नाही, काय विसरून गेलो होतो. सेकंड टाइम ॲडव्हर्टाईजमेंट आली पुन्हा सेम पोस्टसाठी, तर मी काही फॉर्म भरला नाही त्यावेळेस. तर मग त्याच्यानंतर 2 महिन्यांनी कळलं का इंटरव्ह्यू आहे म्हणून कुठंतरी माझं पत्र आलं. त्यावेळेस मी रामदासपेठला कुमरास श्याम यांच्या इकडे माझं करस्पॉन्डन्स होतं, कारण मला राहायचं काही ठिकाणच नव्हतं. तर मी त्यांना विचारलं का माझं काही पत्र आलं का, त्यांनी सांगितलं का पत्र आलेलं आहे म्हणे. बघितलं तर ते भारतीय खान ब्युरोचं एक इंटरव्ह्यू लेटर होतं, म्हणजे याच्यासाठी म्हणजे मुलाखतीसाठी. मग ते पत्र घेऊन गेलो ऑफिस. डेट होती 28 फरवरी काहीतरी 1992 गोष्ट आहे ते. तर त्या दिवशी मी मुलाखतीला गेलो त्या ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये जागा एकच होती जागा त्यावेळेस, आणि त्या जागेसाठी कमीत कमी 25 उमेदवार जवळपास आले होते त्या जागेसाठी. कोणी दिल्लीहून आला, कोणी इकडून आले, सर्व ठिकाणून आले. पण माझं करंट असल्यामुळे, थोडं BSc असल्यामुळे मला वेटेज मिळालं. स्क्रीनिंग परीक्षा झाली त्यावेळेस, परीक्षेत मी 5 झालो आणि मेरिटमध्ये 1 आलो त्यावेळेस परीक्षेमध्ये. आणि मला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलं त्याच दिवशी. सेकंड हाफमध्ये इंटरव्ह्यू झाली त्यावेळेस, आणि इंटरव्ह्यूमध्ये पण मी पास होऊन मला 15 दिवसानंतरच एक म्हणजे सिलेक्शन ऑर्डर मिळाला का जॉईनिंगसाठी. तर मी ते डिपार्टमेंट जॉईन केलं. मग नंतर असं करता करता मला वाटलं का काय करायचं, आपण तर त्या MSc झालं माझं, हे करायचं ते करायचं. मग वाटलं का समोरचं एज्युकेशन काही आपण करायला पाहिजे. ओरिजिनली मी बॉटनीमध्ये MSc केल्यामुळे काय त्या डिपार्टमेंटला मला वाव नव्हता. MSc ला जायचं, टीचर लेक्चरशिपला जायचं म्हटलं तर प्रॉब्लेम हा होता का लोक म्हणायचे का टीचिंगला जाण्यासाठी तुम्हाला संस्थेच्या कॉलेजमध्ये तुम्हाला जायचं आहे, हे करायचं, तिथे काहीतरी डोनेशन वगैरे द्यावं लागतं. आमची परिस्थिती त्यावेळेस नव्हतीच काही देण्याची. तर मग विचार केला, म्हटलं जाऊ द्या, हे काही करायचं नाही आपण टीचिंगचं वगैरे, हेच जॉब कंटिन्यू करायचं आणि मग समोर एज्युकेशन वाढवायचं. त्याच्यानंतर मी बॅचलर ऑफ मास कम्युनिकेशन म्हणजे बॅचलर डिग्री जर्नालिझममध्येच आहे ती, नागपूर विद्यापीठातून कम्प्लीट केलं. त्याच्यानंतर मास्टर डिग्री डॉक्टर हरिसिंग गौर विद्यापीठ सागर मध्य प्रदेश, तिथून मास्टर डिग्री केली. त्यानंतर माझं MPhil करायचं होतं मला, तरी वाटलं का ना आता MSc तर सोडा, पण ह्या फील्डमध्ये आपल्याला कुठं ना कुठं काहीतरी करायचं आहे. तर मी मग MPhil पण केलं, इथून मदुराई कामराज युनिव्हर्सिटी तमिळनाडू, तिथून MPhil करून टाकलं.
करता करता एवढं डिफिकल्टीज झाल्या का आपलं पहिलेच इंग्लिश म्हटलं तर थोडं कच्चं, तिकडलं इंग्लिश थोडं त्यामध्ये खूप कन्फ्युजन व्हायचं कसं करायचं. तरी पण मी चांगल्या डिव्हिजनमध्ये एम फिल पण केलं. मग त्याच्यानंतर मला असं मित्रमंडळी मिळाली जर्नलिझम फील्डमध्ये, खूप सारे लोक म्हणजे पत्रकार हे ते मला त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट झाला. ते म्हणाले तर एम फिल झालं तर पी एच डी करून टाक. मग पी एच डी कसं करायचं तर मला एक मोटिवेशन मिळालं होतं पी एच डीसाठी, म्हणजे मास्टर डिग्रीला एक हेड ऑफ डिपार्टमेंट देवी अल्ल्या युनिव्हर्सिटीचे ते मला इंटरव्ह्यूसाठी आले होते, म्हणजे जे भायवा राहते त्याच्यासाठी ते आले होते सागर युनिव्हर्सिटीला. तर त्यांनी मला मोटिवेट केलं का तुझं जे डेझर्टेशन खूप सुंदर बनलं म्हणे, तर ह्या विषयावर तुझं पी एच डी होऊ शकते म्हणे आणि एकदम बढिया होऊ शकते म्हणे, तर तू ते करू शकते म्हणे. तर सर म्हटलं करू शकतो तर कसं, डायरेक्ट पी एच डी नाही करू शकत ना, मास्टर डिग्री नंतरच करावं लागेल. तर त्यावेळेस मग मास्टर डिग्री कम्प्लीट करून मग मी त्या तो विषय घेऊन मग समोर आलो करायचा आहे म्हणून. तर त्यानंतर मग विषय चेंज केला, मग म्हटलं समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे, समाजाचा डेटा वगैरे याच्यावर आपण काही काम केलं तर काहीतरी एक निष्कर्ष निघू शकतो. तर मी मग पी एच डी हा विषय सिलेक्ट केला का गडचिरोली जिल्हा म्हणजे जिल्ह्यातमधून गडचिरोली तहसील त्याच्यातल्या 25 गावांची निवड केली आणि त्याच्यावर माझं मग पी एच डीचं मी पूर्ण काम सुरू करून त्याच्यावर मग पूर्ण पी एच डी माझी कम्प्लीट केली. आणि सध्या माझं आता पी एच डी करून आता माझ्याही वयानुसार आता समोर काही मी आता करणं इच्छुक नाही आहे. आणि माझं जे जॉब चालू आहे सध्या, म्हणजे आता मी भारतीय खान ब्युरोला मी एक माझं ओरिजिनल पोस्ट आहे सहाय्यक संपादक, ते गॅजेटेड पोस्ट आहे. आणि त्याच्यासोबत मला आता पूर्ण 100 ते 125 लोक आहेत त्या डिपार्टमेंटला, एक अलग ऑफिस आहे ते माझं, तिथे मला पूर्ण ओव्हरऑल इन्चार्ज त्यांनी बनवून दिलं. पूर्ण जेही म्हणजे फक्त डीडीओ म्हणजे डीडीओ म्हणजे ड्रॉईंग अँड डिस्बर्सिंग ऑफिसर तेवढं सोडून मला अकाउंटपासून तर सर्व त्यांनी मला चार्ज दिला. आणि आजच्या घडीला म्हणजे त्या ऑफिसचा मी पूर्ण इन्चार्ज आहे फुल अँड फ्लेजमध्ये. जी फाईल मूव होते ती माझ्याकडूनच मूव होते आणि माझ्यावर एक डायरेक्टर आहे. अशा रीतीनं मी माझं लाईफ आणि माझं एज्युकेशन माझ्या समाजासाठी त्याचं सार्थक ठरेल हीच माझी इच्छा. आणि सर्व माझ्या बांधवांना भगिनींना हॉस्टेलमध्ये राहतात किंवा इकडे तिकडे राहतात त्यांना ह्याच शुभेच्छा का त्यांनी कडकडीनं आपला अभ्यास करून लोकांसमोर जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन चांगल्या लोकांसोबत आपली संगत करून, कारण नागपूरला जेव्हा आपण येतो तर काय ट्रॅक सुटून जातो आपला, कारण आपल्याला काही व्यसन लागतात हे करतात, ग्रुप अलग अलग मिळतात, आपण घरच्या लोकांच्या आईवडिलांची काही डोक्यात ठेवत नाही का वडील आईवडील कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला शिकवलं त्यांनी इथे पाठवलं आणि त्यांची अपेक्षा आपल्याकडून काय आहे आणि काय राहील त्याचा पण कदाचित विचार न करता आपण भरकटून जातो आणि आपलं लाईफ पूर्ण आपण स्पॉइल करतो. म्हणून तुम्हाला सर्वांना माझी कडकडीची विनंती आहे का तुम्ही आपलं पाऊल जाग्यावर ठेवून आपला ट्रॅकवर चालावं हीच माझी तुम्हाला म्हणजे उद्देशच म्हणावं किंवा सजेशन एवढं करून मी माझं हे वाक्यान किंवा माझं एक मनोगत मी संपवतो. जय सेवा जय हिंद. धन्यवाद सर. आपण अतिशय छोट्या गावामधून येऊन आज पी एच डी पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. इवन पी एच डी जर्नलिझममध्येच नाही तर बी एस सी बॉटनी म्हणजे दोन शाखा म्हणजे अशा आपल्या झाल्या. तर अतिशय कठीण जर्मन लँग्वेज तिथे सोडलं, जर्मन लँग्वेज पण केलं. अच्छा. तर अतिशय निश्चितच आमच्या विद्यार्थ्यांना आपला हा प्रवास प्रेरणादायी ठरेल. मी अप्पर आयुक्त आदिवासी विकास कार्यालय नागपूरच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.